नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. पावसाळा सुरू झालाय तर तुम्हाला पण मस्त गरमागरम हाय प्रोटीन चना चटपटी खावीशी वाटते का? आम्ही शाळेतून घरी यायचो तेव्हा रस्त्यात नेहमी गरमागरम ही चना चटपटी खायचो. मजा यायची. याचे फायदेही शरीराला भरपूर आहेत, म्हणून आज तीच रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करते. तर चला सुरू करूयात. इकडे मी चणे रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. ते स्वच्छ धुवून घेऊयात. आता त्यात मीठ व पाणी घालून मिक्स करू. चणे भिजतील इतकंच पाणी घालायचं. आणि कुकरला 4 ते 5 शिट्ट्या होऊन शिजवून घेऊ. हे बघा, असे शिजायला हवेत. एकदम फेणाही करू नका. आता बाकीचं साहित्य बघूया. इकडे मी टॅमॅटो असा बारीक कापून घेतलाय. कोथिंबीर, हिंग, जिरे, ओवा पचायला चांगला, काळं मीठ, तुम्ही साधं मीठही वापरू शकता, गरम मसाला, चाट मसाला, घरचा मसाला, बारीक चिरलेला कांदा, काकडी, हिरवी मिरची, बारीक चिरलेला आलं आणि लिंबू घेतलेला आहे. सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये घरचा मसाला, गरम मसाला, मीठ, चाट मसाला घालूयात आणि थोडं पाणी घालून मिक्स करू. त्यानंतर कढई गरम झाली की त्यात थोडंसं तेल घालूयात. आणि हिंग, जिरे, आल्याचे बारीक तुकडे घालून 1 मिनिट परतवून घ्यायचं. आणि लगेचच त्यात मसाल्याची पेस्ट घालून 1 मिनिट तेल सुटेपर्यंत मसाला तेलात चांगला परतवून घेऊयात. आता त्यात उकडलेले चणे घालूयात आणि गॅसची फ्लेम मोठी करू. आणि चणे उकडताना राहिलेलं 1 चमचा पाणी त्यात घालूयात आणि ढवळून घेऊयात. चणे पाणी लगेच शोषून घेतात, त्यासाठी आपण गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची. झाकण ठेवू म्हणजे चण्याला मसाल्याची चांगली कोटिंग होईल. आता झाकण काढलंय. हे बघा, पाणीही आटलंय. आता गॅसची फ्लेम कमी करूयात.
आता गॅस बंद करूया. सगळं रेडी झालंय. आता चना चटपटी बनवूयात. त्यासाठी सगळ्यात आधी बाउलमध्ये चणे घालूयात. थोडासा ओवा घालू. हे ऑप्शनल आहे, पण पचायला याला मदत होते. नंतर हिरवी मिरची, काकडी, याने थोडा थंडावा मिळतो. चणे गरम असतात म्हणून. बारीक चिरलेला कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, आणि वरून लिंबू पिळायचा आणि सर्व मिक्स करूयात. मस्त गरमागरम हाय प्रोटीन चना चटपटी तयार आहे. किंवा चना चाटही तुम्ही बोलू शकता. ही तुम्ही डाएट असो, सॅलड असो, छोट्या बुकेसाठी अगदी आवडीने भरपेट खाऊ शकता. तुम्हालाही नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.